नमस्कार, मी जोईली आणि आपण पाहताय कोकण साधलाय। सीएम एकनाथ शिंदे आज सिंधुदुर्ग दौऱ्यावर येत आहेत। सावंतवाडी महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या होम पिचवर त्यांच्या प्रचारासाठी सभा होतीये। मात्र 2 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांची आज मतदारसंघात सभा झाली। यावेळी त्यांनी शिंदे आणि केसरकर यांच्यावर जोरदार वार केलेत। एवढंच नाही तर राणेंना सुद्धा घेरलाय। तर सिंधुदुर्ग दौरा सुरू होण्याअगोदर झारापमध्ये मात्र सीएम शिंदेंना प्रश्न विचारणारी बॅनर लागलेले आहेत। त्यामुळे बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे। या आरोपांना शिंदे उत्तर देणार का हे पाहावं लागणार आहे। त्या अगोदर पाहूयात सिंधुदुर्गात सीएम शिंदे यांना प्रश्न विचारे हे बॅनर नेमके काय आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रचारासाठी आलेल्या मुख्यमंत्र्यांना काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत। ज्या पद्धतीने काल ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी कुडाळ आल्यावर निलेश राणेंना टार्गेट केलं होतं। व्हिडिओ लावून व्हिडिओच्या माध्यमातून ज्या पद्धतीने निलेश राणेंना टार्गेट केलं होतं आणि तेच सवाल आज या बॅनरमध्ये आपल्याला दिसून येत आहेत। त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घेरण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्याच पद्धतीने आज बॅनर लावून ही आपण परिस्थिती पाहतोय की कशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांना घेरण्याचं काम सुरू आहे। आता ही आपण थेट दृश्य पाहिली। आता उद्धव ठाकरे यांचे आरोप पाहूया। उद्धव ठाकरे हे पहिल्यांदा त्यांनी जो दौरा केला होता तो सावंतवाडीतून त्यांचा सुरू झाला होता। सावंतवाडीमध्ये त्यांनी सभा घेतली होती आणि तिथे त्यांनी केसरकरांवर वार केले होते। अनेक मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केला होता। ज्या पद्धतीने राष्ट्रवादीमधून केसरकर शिवसेनेत आले तो किस्सा सुद्धा त्यांनी सांगितला। आपण कशा पद्धतीने केसरकर यांना आपल्यात घेतलं, त्यांना मंत्रीपद दिलं याबद्दल सुद्धा ते बोललेच। पण ज्या पद्धतीने दीपक केसरकर यांची साईबाबांवर श्रद्धा आहे तो मुद्दा सुद्धा त्यांनी छेडला। आणि एवढंच नाही तर शिवराय छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा मालवणमध्ये कोसळला होता त्यावरून सुद्धा त्यांनी केसरकरांना टार्गेट केलं होतं। तर हा आरोप उद्धव ठाकरेंचा काय आहे पाहूया। पण आत्ताचे जे आमदार ज्यांना आपणच मोठं केलं, म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पाताळ ढोंडी, हे असं सतत खालीच बघून बोलतात। अगदी म्हणजे आता काय मी नक्कल वगैरे करणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आधी काय आवडला होता 2014 साली। मला वाटलं अरे वा चांगला माणूस दिसतोय, सभ्य माणूस आहे, सज्जन आहे। शिर्डीला जातात, पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, ना श्रद्धा पण नाही आणि सबुरी पण नाही। म्हणजे नुसतं जातात आणि साईबाबांपुढे उभे राहतात, मनी नाही भाव, आणि म्हणतात देवा मला पाव। कसं काय पावणार? मला संताप कुठे आला ज्याचा उल्लेख सुधीरजी तुम्ही केला की घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता पैसे खाऊन, भ्रष्टाचार करून। छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय ईव्हीएमचं मशीन नाहीये, पण असा आवडला। आणि मी म्हणेन थोडंसं माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे आहेत, थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्यांनी महाराजांचा पुतळा उभा केला, आणखीन काय पाहिजे? हे महाराजांचे भक्त आहेत, पण हे भक्त नाही आहेत, हे डाकू आहेत, हे दरोडेखोर आहेत। आजपर्यंत 300-350 वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन वारा पाऊस लाटा तुफान यांचा सामना करून सुद्धा जसं तसं उभा आहे। आणि आमचे दाढीवाले म्हणतात मिंदे की काय करणार, वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला। अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला। आणि आपले इथले जे आहेत आमदार खाली मुंडी पाताळ ढोंडी, ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल। अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातनं चांगलं काय होणार आहे? ही दुर्बुद्धी
म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये मेंदू आहे का कचरा आहे? महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यातनं काहीतरी चांगलं होईल. त्यातनं चांगलं नाही होणार आहे. केसरकर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे. तरी अशा पद्धतीनं दीपक केसरकर यांना ठाकरेंनी टार्गेट केलेलं होतं. त्यानंतर त्यांची जी सभा होती ती कणकवलीमध्ये झाली आणि मालवणमध्ये सुद्धा झाली. यावेळी मात्र त्यांनी राणेंना टार्गेट केलं. इथं त्यांनी PM मोदी, त्याचबरोबर खासदार नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे यांच्यावर देखील बोलले. घराणेशाहीचा मुद्दा सुद्धा त्यांनी उपस्थित केला. याबाबत नेमकं ठाकरे काय बोलले आहेत पाहणार आहोत. तुम्हाला वाटतं काय चाललंय? नाही, आम्ही काय बसवलेत, आमच्या डोक्यावरती बाप बसलाय, खांद्यावरती पोरं बसलेत आणि आम्ही चाकरी करतोय त्यांची. ही घराणेशाही नाही तर दुसरं काय आहे उत्तर तुमच्याकडे, म्हणजे त्यांच्याकडे. तुम्हाला शिवसेनेची किंवा शिवसेना प्रमुखांची घराणेशाही, अरे मी म्हणतो ना, मी घराणेशाही तर घराणेशाही, मी घराण्याची परंपरा आणि घराण्याचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे. पण शिवसेना प्रमुखांची घराणेशाही नाही चालणार. त्यांच्यातले सगळे फोडून गद्दार म्हणून आम्ही घेऊ, पण शिवसेना प्रमुखांचा मुलगा नाही चालणार. वो तो नकली संतान आहे. एवढी मजल गेली तुमची, एवढी मजल गेली. तुम्ही बाळासाहेबांचा अपमान करताय, माझ्या माचा अपमान करताय. काय संस्कृती, मोदीजी संस्कार तरी कोणते आहेत तुमच्यावरती? कोणते संस्कार आहेत? आम्हाला जसं आम्ही घराण्याचा अभिमानाने उल्लेख करतो तसा मोदीजी तुम्ही येऊन ह्या इथल्या गुंडांच्या, दरोडेखोरांच्या घराण्याचा अभिमानाने उल्लेख करून दाखवताय. आणि ही तुमची परंपरा कोकणला मान्य आहे. अशा पद्धतीनं राणेंवर ठाकरेंनी आरोप केले होते. मात्र जेव्हा कुडाळ मालवणमध्ये त्यांची सभा झाली त्यावेळी त्यांनी वैभव नाईकांचं कौतुक केलंय. वैभव नाईकांना सांगितलं की मला तुझा अभिमान आहे, पण याचबरोबर ज्या पद्धतीनं तुला सुद्धा आमिष आली, मात्र तुम्ही त्या आमिषांना बाजूला ठेवून आमच्याशी एकनिष्ठ राहिलात, याबद्दल त्यांनी भर व्यासपीठावरून कौतुक केलंय. तेही ऐकणार आहोत. आणि मला मी आता वैभव अनेक वर्ष सोबत आहे, लहान आहे म्हणून हक्काने त्याला अरुतुरे बोलतो. वैभव, मला तुझा अभिमान आहे, कारण तुला सुद्धा 50 काय आणखीन खोके मिळाले असते, पण तू हटला नाहीस, वाकला नाहीस, बदला नाहीस. आणि मुख्य म्हणजे मिंध्यांप्रमाणे मोदीशांचा लाचार झाला नाहीस. मला तुझा अभिमान आहे. तर हे आपण आरोप प्रत्यारोप पाहिले, कौतुकही पाहिलंय. मात्र आता सध्या एकनाथ शिंदे हे आता काही वेळातच हे सावंतवाडीत येणार आहेत. दीपक केसरकर यांच्या होम पिचवर ते आपली सभा घेणार आहेत. आता या सभेमध्ये ते कुठल्या मुद्द्यांना हात घालणार आहेत, ठाकरेंच्या आरोपांना ते उत्तर देतील का, याबद्दलच आता आपण चर्चा करणार आहोत. आणि माझ्यासोबत आहेत कोकण 7 लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम. मॅडम, आपलं स्वागत. आणि जसं आपण पाहिलं सुरुवातीलाच की आता एकनाथ शिंदे येत आहेत. काल सुषमा अंधारेंची सभा झाली होती. ज्या पद्धतीनं त्यांनी निलेश राणेंना घेऊन आरोप केले होते किंवा टार्गेट केलं होतं, अगदी व्हिडिओ लावून ते सांगितलं होतं, तसेच बॅनर आज आपल्याला झारापमध्ये दिसत आहेत. कुडाळमध्ये झारापमध्ये तिथे संपूर्ण बॅनर लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एका प्रकारे मुख्यमंत्र्यांना जाबच विचारण्यात येतोय किंवा या प्रश्नांची आम्हाला उत्तरं द्या असं सांगण्यात येत आहे. काय वाटतं, सध्या सिंधुदुर्गचं वातावरण कुठल्या बाजूनं चाललेलं आहे? सिंधुदुर्गचं राजकारण नेमकी कुठली दिशा घेत आहे? एकूणच जुईली जर बघितलं, ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांमध्ये प्रचाराचा जो काही पुढा आहे तो जर बघितला, तर आपण जर बघितलं तर पूर्वीचा जो प्रचार होता तो अनेक वेळेस मॅक्झिमम जो असे 100%पैकी 90% प्रचार हा विकासांच्या मुद्द्यांवरती चालायचा. परंतु आता आपण हा जो प्रचार बघतोय, म्हणजे यावेळेसच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये फक्त सिंधुदुर्गातच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात आपण हे बघतोय. यावेळेसचे जे मुद्दे आहेत ते पर्सनल आहेत. माझं तुझ्याशी काय आहे, तुझं माझ्याबरोबर काय आहे, मी तुझी अंडीपिल्ली काढणार, तू माझी अंडीपिल्ली काढणार, याच्यावरच प्रचाराची जी काही मदार आहे ती अवलंबून आहे. ह्यांनी काय केलं, त्यांनी काय केलं, हे विकासाचं काय केलं हे नाही आहे. तर ह्यांनी वैयक्तिकरित्या काय केलं, त्यांनी वैयक्तिकरित्या काय केलं, याच्यावरची जास्ती भर दिला जातोय. आणि हे जर बघितलं तर आत्ता देखील हे जे काही म्हणजे आता उद्धव ठाकरे च्या 3 सभा झाल्या, तिन्ही सभांमध्ये बघ ना,
कुठल्या विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा झाली? एकाही विकासाच्या मुद्द्यावरती चर्चा झाली नाही. मात्र वैयक्तिक जे कोणी कॅन्डिडेट आहेत, जी काही त्यांचं म्हणजे राणे आणि ठाकरे हे जे काही वैमनस्य गेल्या कित्येक वर्षांपासूनचं आहे ते प्रकर्षाने तिथे दिसत होतं. केसरकरांबरोबरचं जे काही वैमनस्य आहे ते दिसत होतं. वैभव नाईक की ज्यांनी खरंच त्यांना साथ दिलेली आहे, इतकी अमिषा आली वगैरे ते प्रत्येक वेळेस सांगतात. त्यांनी त्यांचं मागेही जेव्हा ते छत्रपतींच्या म्हणजे मालवणमध्ये सभा झालेली होती त्यावेळेस त्यांचं व्यासपीठावरती बोलवून त्यांचं कौतुक केलं होतं उद्धव ठाकरेंनी. त्यामुळे हे जे काय आहे याच्यामध्ये विकासाच्या मुद्द्यांवरती कुठेच चर्चा होत नाहीये. दुसरी गोष्ट तू म्हणतेस बॅनरच्या संदर्भातलं, बॅनर हे जे काही लागलेले आहेत ह्या बॅनरवरचा जो मजकूर आहे तो तरी कुठे विकासाच्या मुद्द्यांवरती आहे? तो देखील वैयक्तिक असा आहे की हे असं झालंय का, ते तसं झालंय का, हे खरं आहे का, ते खोटं आहे का, अशा पद्धतीचं जे आहे. या सगळ्या जर पार्श्वभूमीवरती जर बघितलं तर एकूणच सिंधुदुर्गच्या आत्तापर्यंतच्या आजपर्यंतच्या प्रचारामध्ये कुठेही की आपण हे करू किंवा हे आपण आणलेलं होतं हे ठोस असं झालेलं आहे आणि हेच पुढे कंटिन्यू आपण करणार आहोत. किंबहुना अशा पद्धतीने आपण तरुणांना रोजगार देणार आहोत, आपण महिलांसाठी एक शाश्वत विकासाची काही साधनं निर्माण करणार आहोत, इथल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी काही एक ठराविक करणार आहोत, इथल्या शेतकऱ्यांसाठी काही करणार आहोत, इथल्या काजूला हमीभाव मिळावा म्हणून काही प्रयत्न होणार आहेत. अशा पद्धतीचं कुठलंही विधान कुठल्याच प्रचारामध्ये दिसत नाहीये. त्यामुळे जो तू विचारलंस की नक्की चाललंय काय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत तरी एकमेकांची उणीधुणी काढणं प्रचारातून एवढंच चाललेलं आहे. मग ते व्हिडिओ मार्फत असो, ते पोस्टर मार्फत असो किंवा वक्तव्यांमार्फत असो. त्यामुळे याचा सगळ्याचा विचार इथला जो सुजाण मतदार आहे तो करतीलच. परंतु आत्तापर्यंत तरी आजच्या दिवसापर्यंत तरी प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर अशा पद्धतीचंच प्रचाराची जे काही मुद्दे आहेत ते याच पद्धतीचे आहेत आणि निश्चितच याच पद्धतीचे पुढच्या 2 दिवस म्हणजे प्रचार संपेपर्यंत सुद्धा याच याच्यावरती हे जे काही असणार आहे ते चालणार आहे. बरोबर. म्हणजे आता प्रत्येकजण आपला जाहीरनामा दाखवतोय असं म्हणता येणार नाही की अजिबातच ते बोललेच नाही आहेत. आता उद्धव ठाकरे जेव्हा सिंधुदुर्गात आले होते तेव्हा त्यांनी आपला जाहीरनामा दाखवला. पण जी संपूर्ण सभा झाली जसं तुम्ही म्हटलात की वैयक्तिक उणीधुणी काढण्यावरच भर दिसतोय. आता ह्या वेळच्या सिंधुदुर्गच्या निवडणुका सुद्धा अशाच आहेत. एकतर तुम्ही आमच्याकडे नाही आहात, तुम्ही आमच्याकडून दुसरीकडे गेलात, यावर फोकस केला जातोय आणि प्रत्येक कोणाचीही सभा आली तर हेच मुद्दे प्रकर्षानं जाणवत आहेत. पण आता आपण जर पाहिलं ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अगदी पहिल्यांदा आपण सावंतवाडी मतदारसंघाचा उल्लेख करूया की ज्या पद्धतीनं केसरकरांना टार्गेट केलं होतं. म्हणजे संपूर्ण सभा जेव्हापासून सुरू झाली फक्त ठाकरेच नाही तर त्यांच्या शिलेदारांनी सुद्धा त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे बाकी जी काही आश्वासनं दिली त्यावर सुद्धा विरोधकांनी घेरण्याचा प्रयत्न केला. अपक्ष उमेदवार अर्चना घारेंना सुद्धा यावेळी टार्गेट केलं, जे प्रवीण भोसलेंनी केलं ते पण आपण पाहिलं. आणि याचवेळी राजन तेलींनी ठाकरेंसमोर जे बोलले होते की माझ्या जीविताला धोका निर्माण झालाय, तुम्ही फक्त माझ्या घरातल्यांना सांभाळा, बाकी मी बघतो. त्यामुळे पुन्हा एकदा जो 2 वेळचा पराभव राजन तेलींचा केसरकरांनी केला होता त्यावर सुद्धा आता ही निवडणूक चालली आहे सावंतवाडीची, असंच काहीसं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच ही परिस्थिती आपल्यासाठी किती समतोलाची आहे किंवा पुढचं राजकारण याचवर अवलंबून राहिलं तर आपल्याला याचा किती फटका बसू शकतो एक सामान्य नागरिक म्हणून. निश्चितच जुईली मगाशी जसं मी म्हटलं तसं की या इलेक्शनमध्ये एकमेकांच्या उण्यादुण्यांवरती जास्ती भर दिला जातोय. आता जर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला की जिथे आज दस्तूरखुद्द CM एकनाथ शिंदेंची सभा होणार आहे, केसरकरांच्या प्रचारासाठी आज CM इथे हजर होणार आहेत दुपारी. आता बघ ना, तिथून ते दापोलीला आहे, तिथे ते त्यांच्या आघाडीच्या युतीच्या उमेदवाराचा प्रचार करतायत. त्याच्यानंतर ते राजापूरला येणार आहेत. राजापूरला देखील नवीन उमेदवार आहेत जे भैया सामंत आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिवसेनेच्याच उमेदवाराच्या समोर त्यांचा उमेदवार आहे. म्हणजे धनुष्य आणि मशाल यांच्यातच तिथे देखील लढत आहे. सावंतवाडी मतदारसंघात देखील शिवसेनेचे 2 कॅन्डिडेट, तुल्यबळ कॅन्डिडेट हे एकमेकांच्या समोर उभे आहेत आणि त्याच्यातले हे दोन्ही जे कॅन्डिडेट आहेत ते पारंपरिक म्हणजे गेल्या 2 टर्मला दोघंही जण एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले कॅन्डिडेट आहेत. मागच्या वर्षी जी परिस्थिती होती ती शिवसेना ही पूर्णपणे म्हणजे तेव्हा शिवसेनेची फाटाफूट झालेली नव्हती. त्यामुळे दीपक केसरकरांबरोबर शिवसेनेचा जो काही वोटर होता तो ठामपणे उभा होता. त्याचबरोबर त्यांचे जे काही
इतर त्यांचे प्रचारक होते किंवा इतर जे काही मतदार होते ते त्यांच्यासोबत होते. दरम्यानच्या कालावधीमध्ये जे राजन तेली इतके दिवस इतकी वर्ष दीपक केसरकरांच्या विरोधात त्यांनी तेव्हा अपक्ष निवडणूक लढवलेली होती. यावेळेस शिवसेनेच्या उभाठा गटाने त्यांना कॅन्डिडेटशिप दिली आणि थेट म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसून आली. परंतु त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये आपण जर बघितलं तर राजन तेली देखील केसरकरांवरती विकासाच्या मुद्द्यांवरती म्हणजे त्यांनी गेल्या 3 टर्मला काय केलं, गेल्या 3 टर्ममध्ये त्यांनी कशा पद्धतीचं राजकारण केलं, त्यांनी कशा पद्धतीने हे केलं याचाच उहापोह जास्ती होत होता. त्याचप्रमाणे केसरकरांनी देखील केसरकर भले या मतदारसंघामध्ये थोडेसे कमी येत होते, म्हणजे त्यांनी ते डिक्लेअर सुद्धा केलेलं आहे की म्हणजे कामाच्या व्यापामुळे मला जास्ती मतदारसंघामध्ये येता येत नव्हतं, त्यामुळे पुन्हा एकदा मला संधी द्या, मी ह्या सगळ्या ज्या काही उणीवा आहेत त्या मी भरून काढेन. म्हणजे त्यांनी ते कबूलही केलेलं होतं की निधी देत होतो, हां, माझं लक्ष तुमच्याकडेच होतं, पण मी निधी देत होतो, लक्ष तुमच्याकडे होतं. हे जरी असलं तरीही काय झालेलं होतं की एकूणच केसरकरांच्या संदर्भातलं इथलं जे काही वातावरण होतं ते राजन तेलींनी सातत्याने ते इथे मतदारसंघामध्ये ठाण मांडून असल्यामुळे ते थोडंसं कुठेतरी केसरकरांनी काही नाही केलं, काय कसं ते नाही केलं, इतके वर्ष ते होते त्यामुळे कसं, हे सातत्याने सांगण्याचा प्रयत्न, मतदारांना सांगण्याचा प्रयत्न हा सातत्याने केला. त्याच्यामध्ये मध्यंतरी विषय झाला चौकुळच्या त्या जमिनीच्या संदर्भातला, गेळेतल्या जमिनीच्या संदर्भातला, मग विषय झाला आरोंद्याचा झाला या संदर्भातलं. म्हणजे अशा पद्धतीची जी काही घटना होत्या त्या राजन तेलींनी बऱ्यापैकी कॅच करण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्यांना बऱ्यापैकी म्हणजे त्या मतदारांना तिथल्या भावल्या की नाही हे काहीतरी कुठेतरी आहे खरं. आणि त्याच्यावरती दीपक केसरकरांना तिथे जाऊन ह्या सगळ्या गोष्टींवरती लिपापोती करण्यासाठी बराच कालावधी काढावा लागला, कारण तो थेट तिथल्या मतदारांशी तिथल्या ग्रामस्थांशी जाऊन भिडणारा विषय होता आणि त्यामुळे त्यांना त्याच्यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न करावे लागले. आता असं झालेलं आहे की आता ज्यावेळेस हे मतदानाचे म्हणजे हा जो प्रचार आहे तो पिकला, म्हणजे आता शिल्लक फक्त 2 दिवस राहिलेले आहेत. या 2 दिवसांमध्ये जास्तीत जास्त मतदारांना आपल्याकडे खेचून घेण्यासाठी काय करावं लागेल, तर मग पुन्हा प्रचाराचे मुद्दे काय असायला पाहिजेत याच्यावरती जर बघितलं तर ते पुन्हा एकदा हे वैयक्तिक मुद्द्यांवरती येत आहेत. म्हणजे जे राजन तेलींनी भर सभेत सांगितलेलं आहे की तुम्ही माझ्यावरती हे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या कुटुंबियांची काळजी घ्या, किंवा हे जे आहे हे जर विषय जर बघितले ना तर कुठेतरी एखाद्या ठिकाणी कुठेतरी एखाद्या बाजूला दिशाभूलही करण्याचा प्रयत्न आहे आणि दुसरीकडे कुठेतरी आपल्याकडे सहानुभूती खेचण्याचाही प्रयत्न आहे. त्यामुळे हे जर अशा पद्धतीने किंबहुना अशा पद्धतीचे मुद्दे येताही कामा नयेत, कारण आपल्याला जर चांगल्या पद्धतीने जर ह्या मतदारसंघामध्ये जर आपली जर जडणघडण किंवा आपल्या मतदारांपर्यंत जर जायचं असेल तर अशा पद्धतीने हे करण्याची आवश्यकता, भाषणाची आवश्यकता नाही. परंतु आज प्रत्येक उमेदवार आपल्याला मतदान जास्तीत जास्त व्हावं याच्यासाठी येणं केनं प्रकारेनं प्रयत्न करताना दिसतोय. मग त्याच्या अगेन्स्ट ते काय ॲलिगेशन्स करावीत, काय करावीत याच्यावरती कुठलाही धरबंध राहिलेला नाहीये. ज्याचं आता जे उदाहरण आपण उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये बघितलं की त्यांनी सांगितलं की नकली बेटा आहे, म्हणजे इथपर्यंत बोलणं किंवा हे जे आहे हे इथपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे आपण पूर्वीच्या पद्धतीमध्ये इलेक्शन म्हणजे विकासाच्या मुद्द्यांवरती मतदारांच्या त्यांच्या पुढच्या चांगल्या ह्याच्यासाठी अशा पद्धतीने व्हायचं, परंतु आज वैयक्तिक हेव्याद्यांवरती जास्ती भर दिला जातोय. आता तू मगाशी एक विषय काढलास की अर्चना घारे परब ह्या देखील म्हणजे त्यांचं दुर्दैव असं की मागच्या वेळेसही त्या अगदी पूर्ण त्यांनी सगळं झालेलं होतं, त्यांना एबी फॉर्म देण्यातही आला, परंतु 11th अगदी शेवटच्या क्षणी बबन साळगावकरांना उमेदवारी देण्यात आली. यावेळेस त्यांनी प्रचंड तयारी केलेली होती, त्यांना आघाडीच्या याच्यातून तिकीट मिळणार. अगदी शरद पवारांनी सुद्धा सांगितलेलं होतं, इथे जयंत पाटील आलेले होते, त्यांनी देखील सांगितलेलं होतं की ह्याच आमच्या उमेदवार असणार. परंतु याही वेळेस त्यांना आघाडीचा धर्म म्हणून हे जे काय आहे त्या ह्याच्यामध्ये त्यांना थांबवण्यात आलं आणि त्यांनी बंडाळी केली, त्या अपक्ष म्हणून उभा राहिल्या. परंतु त्यांची जी स्ट्रॅटेजी आहे ती त्यांची एक स्वतःची एक वेगळी अशी विचार प्रणाली आहे. त्यांच्याबरोबर आज महिला आहेत, त्यांनी देखील एक बऱ्यापैकी प्रचाराचा एक धुरळा उठवलेला आहे. महिलांमध्ये त्यांचं जे काही उठणं बसणं आहे ते त्या महिलांना अपिलिंग असं आहे
त्यांच्यामध्ये जातात, त्यांच्याबरोबर बोलतात, हे जे काय आहे ते अपिलिंग आहे. त्यामुळे एक वेगळा म्हणजे एक थोडासा म्हणजे ज्या NCPची मतं गेल्या वेळेस 6,500 मतं बबन साळगावकरांना पडलेली होती, त्या व्यतिरिक्त आणखीन मतं निश्चितच अर्चना घारे परब आपल्याकडे खिचून घेतील असा त्यांचा आत्ताचा जे प्रचाराचा टेम्पो आहे. त्यामुळे ही जर सगळी जर परिस्थिती बघितली तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये 4ही कॅन्डिडेटच्या एकूण जर बघितलं तर तू काय करतो, मी काय करतो, ती काय करते, ही काय करते, या व्यतिरिक्त कुठलाही मुद्दा आपल्याला प्रचाराचा ठोस असा दिसत नाहीये. बरोबर. आता आपण कुडा मालवणवर सातत्यानं बोलतच आहोत. तो थोडासा मुद्दा जर आपण बाजूला ठेवला तर आपण सावंतवाडीवर जर बघितलं तर विशेष लक्ष आता सगळ्यांचं आहे. बरोबर. कारण इथं वेगवेगळे ट्विस्ट येत चाललेले आहेत. ठाकरेंच्या सभा झाल्यानंतर अंधारेंची सभा झाली, सुषमा अंधारे यांनी तर तोफ डागली. मग ती केसरकरांवर सुद्धा त्या बोललेल्या आहेत. जसा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्यावरून जे आता रान उठवण्यात येत आहे किंवा प्रचाराचा मुख्य मुद्दा केला जातोय. उद्धव ठाकरे तर असं म्हणाले जर हे सगळे पडलेत तर सिंधुदुर्गचं भलं होणार आहे. हे फार महत्वाचं वाक्य बोललेत. आणि जर आपण आता या मतदानातून याला उत्तर नाही दिलं तर आपण शिवप्रेमी कसले असा सुद्धा थेट सवाल उद्धव ठाकरेंनी केलाय. एकतर आपण म्हणतोय की शिवसेना ही भावनिक मुद्द्याला हात घालून चालली आहे. आता त्यांच्याकडे गद्दारी हा विषय आलाच आहे, बंडाळी हा सुद्धा विषय आलाच आहे. तर हा मुद्दा किती महत्वाचा ठरणार आहे या इलेक्शन? नाही, बरोबर आहे. कारण ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच्यानंतरचे जर सगळा घटनाक्रम जर बघितला, तो जर बघितला ना तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राहिला बाजूला आणि काय कोणी केलं, कोणी किती भ्रष्टाचार केला, कोणी काय काय केलं, कोणी कोणाला खोटी पत्र दिली, कोणी कोणाला काय काय केलं, ह्याचाच उहापोह जास्ती झाला. म्हणजे त्याच याच्यामध्ये जे दीपक केसरकरांचं जे विधान होतं की शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडला हे वाईट झालं पण त्या वाईटातून काहीतरी चांगलं होईल, हे जे आहे ह्याचा फार ह्या वाक्याचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे वाक्य गाजलं. म्हणजे अगदी परवा उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याचा पुन्हा एकदा नामोल्लेख केला. हे जर बघितलं आणि त्याच्यावरती त्यांनी आणि त्याला जोडून आणि परत त्यांनी हे म्हटलं की आज मी असं सांगतोय की वाईटातून जर चांगलं जर घडत असेल तर हे जर वाईट हे जर पडले तर याच्यातून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला चांगलं हे होईल. त्यामुळे आता जे प्रस्थापित जे युतीचे जे कोणी उमेदवार आहेत ते जर पडले तर निश्चितपणे सिंधुदुर्गचं भलं होईल असं त्यांचं मत होतं. परंतु या सगळ्या जर गोष्टींचा जर विचार केला ना, छत्रपती शिवाजी महाराज हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं नाही संपूर्ण भारताचं दैवत आहे. त्याचा या इलेक्शनच्या साठी वापर करून घ्यायचा हे साहजिक आहे. परंतु त्याहीपेक्षा तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं याला जास्ती प्राधान्य देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी काय कार्यकरण झालेलं आहे याचा जास्ती उल्लेख व्हायला पाहिजे होता. शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, छत्रपतींचा पुतळा पडला, हे संपूर्ण महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. त्याला काही आता म्हणजे आपण त्याला ते परत सगळं काही फिरवून आणू शकत नाही. परंतु त्याच्यामध्ये आपण सुधारणा काय करू शकतोय, त्याच्यामध्ये आपण काय जास्तीत जास्त लवकर करू शकतोय याच्यावरती जास्ती चर्चा व्हायला पाहिजे होती. ती कुठे होताना दिसत नाहीये. त्याच्या पाठी देखील राजकारण आणि आपण काय केलंय, त्यांनी काय केलंय ह्याच्यावरती जास्ती चर्चा होते. त्याच्यापेक्षा तो ज्या पद्धतीने उभारला गेला होता, ज्या पद्धतीने तो कोसळला, त्या पद्धतीनेच तो पुन्हा एकदा त्याच दिमाखात त्याच छत्रपतींच्या त्या आब असलेला तो जर उभारला गेला असता किंवा त्याच्यावरती जर चर्चा झाली असती तर निश्चितच ती मतदारांना जास्ती अपिलिंग झाली असती. दुसरी गोष्ट अशी आहे की आज आपण बघतोय प्रत्येक वेळेस कुठलं तरी एखादं गोष्ट घेऊन, जसं तू म्हणालीस की हिंदुत्वाचा किंवा बंडाळीचा, बंडाळी आज कुठे नाहीये. प्रत्येक जण हा ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात असाच जाऊन आलेला आहे. कोणी बेसिक आता कुठलाच उमेदवार बेसिक एकच हे आहे तेच म्हणते. या मतदारसंघामध्ये विशेषतः आपण बघायला हवं की कुठलाच प्रतिनिधी जो आहे किंवा उमेदवार आहे तो एकाच पक्षात राहून पुढे जात नाही किंवा उमेदवारी मागत नाहीये. आता ऐनवेळी भाजपमधूनच राजन तेली ठाकरे गटात गेले, त्यांनी महाविकास आघाडीला साथ दिली. म्हणजे कुठेतरी स्वतःची उमेदवारी मिळवण्यासाठी हा प्रयत्न झाला होता. त्यामुळे आता जर ठाकरे आलेत किंवा त्यांच्या जर अनेकांनी हा मुद्दा विषय मांडलाच तर याला सुद्धा उत्तर देणं कुठेतरी साहजिकच आहे. आणि त्यात आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येतात. मी हे का विचारते कारण जेव्हा
मुख्यमंत्री जात होते तेव्हा काँग्रेसच्या समोरच ही घटना घडलेली होती आणि गद्दार म्हणून जेव्हा एका कार्यकर्त्यानं मुख्यमंत्र्यांना बोलले होते तेव्हा ते संतापले होते भयंकर आणि त्या कार्यालयात गेले होते. त्यांना विचारलं, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना हेच शिकवतं का? आता सुद्धा हाच मुद्दा जर उपस्थित झाला तर एकनाथ शिंदे याकडे कशा पद्धतीनं पाहू शकतात किंवा कशा पद्धतीनं उत्तर देऊ शकतात, हा पण मुद्दा तेवढाच महत्त्वाचा ठरतो. निश्चितच का हा जो गद्दार किंवा बंडाळी हा जो मुद्दा आहे तो खरंच अत्यंत महत्त्वाचा झालेला आहे. कारण अनेक लोकांनी बंडाळी करून आता देखील अर्चना घारे परब यांची देखील एक प्रकारची बंडाळी आहे. मग जरी त्यांना म्हणजे त्याला एक वेगळं जरी वलय असलं तरी ती एक प्रकारची बंडाळी आहे. तुमचे विशाल परब ह्यांची देखील ती एक प्रकारची बंडाळी आहे. राजन तेली ह्यांची देखील बंडाळीच आहे. आणि दीपक केसरकर ह्यांची सुद्धा जे शिंदे सेनेमध्ये आले ही देखील बंडाळी आहे. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये कुठलाच असा उमेदवार असा नाही आहे की जो बंडाळी करून आपल्या तिकिटासाठी पुढे आलेला आहे. हे सगळं जर गृहीत धरलं तर गद्दारांचा जो काही प्रश्न तू आता उपस्थित केलास, निश्चितच आहे हे थोडंसं हा शब्द हा कोणालाही झोमणारा आहे. कारण प्रत्येक जण आपापलं स्वतःचं स्वहित आहे किंवा आपला स्वतःचा जो काही आपण किती प्रामाणिक आहोत हे सांगण्याचा निश्चितच प्रयत्न करणार, तो दाखवण्याचा प्रयत्न करणार. हे सगळं असताना आज ह्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने इथे कॅन्डिडेटशिपचं चर्चा झाली किंवा ज्या पद्धतीने इथे सगळं आजचं राजकारण दिसतंय ते जर बघितलं तर बंडाळी आणि गद्दारीचा विषय निश्चितपणे आजच्याही सभेमध्ये येणार आहे. CM एकनाथ शिंदे यावरती 100% बोलणार आहेत. कारण ऐन वेळेस अगदी जसा निलेश राणेंचा ऐन वेळेस प्रवेश झालेला आहे तसाच राजन तेलींचा देखील प्रवेश भाजपमधून ऐन वेळेस शिवसेनेमध्ये झालेला आहे. त्यामुळे याच्यावरती 100% आज वक्तव्य होणार आणि ते कशा पद्धतीचं असेल ते आपण आता थोड्या वेळामध्ये बघूच. परंतु एकूणच जर सावंतवाडी मतदारसंघाचा जर विचार केला तर बंडाळी ही आपल्याला दिसतेय, गद्दारी ही वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसते आणि त्याचाच परिपाक म्हणजे इथे चौरंगी लढत होते. बरोबर. आता कुडाळ मालवणकडे येऊया थोडंसं. कारण कणकवली आणि ह्याचा जर आपण विचार केला तर पारंपरिक मतदार आहेत. म्हणजे आपल्याला माहितीच आहे की भाजप विरुद्ध ठाकरे अशी ही लढत आपल्याला होतीये. मात्र कुडाळचा जर विचार केला तर ऐन वेळेला निलेश राणे भाजपमधून तिथं गेले. स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या प्रवेशावेळी उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की मी कायम तुमच्या सोबत राहणार आहे. त्यामुळे एक त्यांना साथ मिळाली. मात्र काल जी सुषमा अंधारे यांनी सभा घेतली किंवा प्रेस घेतली तेव्हा त्यांनी वारंवार अनेक मुद्दे उपस्थित केले. तो निलेश राणेंचा ऐनवेळी झालेला प्रवेश आणि त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता थेट आमच्या प्रश्नांना उत्तर द्यावं असं सुद्धा सांगितलं होतं. त्यामुळे आता या विशेष या मतदारसंघाकडे सुद्धा लक्ष केंद्रित झालेलं आहे. कालच जेव्हा ही सभा पार पडत होती तेव्हा निलेश राणेंचा एक व्हिडिओ येतो तेव्हा सुद्धा ते खळबळजनक दावे करतात. त्यामुळे एक ना अनेक इथे प्रचाराचे मुद्दे महत्त्वाचे ठरतात. जसं सावंतवाडीत ऑडिओ क्लिप व्हायरल झाली तशीच ऑडिओ क्लिप ही कुडाळमध्ये वेगवेगळे ऑडिओ क्लिप आता व्हायरल होत आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा लक्ष वेधलंय आणि आता एकनाथ शिंदेंचं येणं त्याचवेळी बॅनरबाजी करणं पुन्हा एकदा शिंदेंना घेरण्याचा प्रयत्न झालेला आहे. म्हणजे ठाकरेंनी बऱ्यापैकी डाव टाकले तिथे. म्हणजे ठाकरे स्वतः उद्धव ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील आणि आता हे सगळे कार्यकर्ते त्यांनी मिळून व्यवस्थित घेरण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. काय वाटतं काय होईल? आता एकूण जर म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघाचा जर विचार केलास ना तर आज दसूरखुद्द एकनाथ शिंदे जे आहेत ते आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारासाठी येत आहेत आणि ते दीपक केसरकरांच्या प्रचारासाठी येत आहेत. दीपक केसरकर हे एस्टॅब्लिश्ड एक आमदार होते, ते मंत्री होते, ते ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. आत्ता देखील त्यांना शालेय शिक्षण मंत्रिपदासारखं अत्यंत महत्त्वाचं पद होतं. त्यांच्याकडे 2 जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी होती. त्याच्यामध्ये कोल्हापूरसारखा मोठा जिल्हा होता, मुंबई उपनगर जिल्हा होता. म्हणजे ह्या दोन्ही जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे होतं. त्यामुळे आणि आज ते 4थ्या वेळेस आपलं नशीब आजमावत आहेत. आणि जर तू बघितलंस तर दीपक केसरकर यांनी ज्या दिवशी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला तेव्हापासून दीपक केसरकर हे सावलीसारखे एकनाथ शिंदेंच्या पाठीशी उभे आहेत. ते प्रवक्ते म्हणून त्यांनी अत्यंत प्रभावीपणे म्हणजे ज्या दिवशी त्यांनी प्रवेश केला शिंदे सेनेमध्ये त्या दिवसापासून त्यांची जी काही वक्तव्य आहेत ती अत्यंत जहाल आणि मुद्देसूद अशी वक्तव्य होती.
त्यांचं जे बोलणं होतं ते अत्यंत टू द पॉईंट असं होतं. त्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्ट एकनाथ शिंदेंची ही उचलून धरलेली आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिलेली आहे. प्रत्येक वेळेस ते त्यांच्यासोबत दिसून आलेली आहेत. मग ते गुवाहाटीला जाणं असू देत किंवा इथे कुठल्याही कार्यक्रमासाठी येणं असू देत, प्रत्येक वेळेस दीपक केसरकर हे एकनाथ शिंदेंच्या बरोबर सावलीसारखे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे त्यांच्या प्रचारासाठी इथे येणं हे साहजिक आहे. परंतु त्याच्या अगेन्स्ट आता जसं तू म्हणालीस की कुडाळमध्ये निलेश राणेंचा प्रवेश झाला, त्यावेळेस मुख्यमंत्री आलेले होते. परंतु निलेश राणेंचं असं आहे की निलेश राणेंना एक वेगळं असं वलय आहे. ऑलरेडी निलेश राणेंना एक वेगळं वलय आहे. तिथे त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते अत्यंत स्ट्रॉंग आहेत. त्यांनी ज्या पद्धतीने मालवणपासून कुडाळपर्यंत जे काही आपल्या प्रचाराचं हे सुरू केलेलं आहे तो त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांनी सुरू केलेला आहे. आणि वैभव नाईक जसं इथे दीपक केसरकरांचं आहे तसं तिथे वैभव नाईकांचं आहे. वैभव नाईक हे गेल्या 2 टर्ममध्ये प्रत्येक घराघरामध्ये पोचलेले आहेत. फक्त आता पक्षचिन्ह आणि त्यांचं प्रत्येकाबरोबर असलेला टच, 1 to 1 असलेला टच, प्रत्येक मतदाराबरोबर असलेला टच, याच्यामध्ये तिथे काय होते याच्यावरती जी काही तिथली सिच्युएशन आहे ती डिपेंड असणार आहे. परंतु सावंतवाडी मतदारसंघामध्ये तसं नाही आहे. सावंतवाडी मतदारसंघामध्ये दीपक केसरकर यांचीही तेवढीच ओळख आहे, राजन तेली यांचीही तेवढीच ओळख आहे. त्यामुळे या 2 सीटमध्ये, ह्या 2 कॅन्डिडेटमध्ये जी काही रस्सीखेच होणार आहे ती आजच्या या एकनाथ शिंदेंच्या सभेने त्याच्यामध्ये किती फरक पडतो हे निश्चितच बघण्यासारखं असणार आहे. शिंदेंचा पगडा इथल्या मतदारांवरती किती होतो हे देखील बघण्यासारखं असणार आहे. कारण मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर आज सावंतवाडी शहरामध्ये जर एकनाथ शिंदे जर सभा घेत असतील तर लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंना सावंतवाडी शहरातून कमी मतदान झालेलं होतं हे सुद्धा नाकारता येणार नाही. त्यामुळे आजच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सभेचा इथल्या मतदारांवरती परिणाम होतो का आणि ते माप केसरकरांच्या पदरामध्ये पडते का हे बघणं आपल्याला 2-3 दिवसामध्ये आपल्याला समजणारच आहे. तर आता काही वेळातच एकनाथ शिंदे येतील, त्यांची सभा सुरू होईल आणि त्यानंतर ते काय फटकेबाजी करतात ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. धन्यवाद मॅडम, महत्त्वाची माहिती दिलात आणि चर्चा झाली त्याबद्दल आपलेही आभार. तर आता काहीच वेळात जसं मी म्हटलं तर एकनाथ शिंदे सावंतवाडीत दाखल होणार आहेत आणि दीपक केसरकर यांच्यासाठी ती प्रचार सभा होणार आहे. मात्र यावेळी उद्धव ठाकरेंनी जे काही आरोप केले होते केसरकरांवर असतील किंवा शिंदेंना ज्या पद्धतीनं घेरण्याचा प्रयत्न केला होता त्यामध्ये आता एकनाथ शिंदे त्यांना कसं उत्तर देत आहेत, त्यासोबतच जे बॅनर लागले सुषमा अंधारेंनी जे आरोप केले होते त्याला हे कसं उत्तर देत आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि औत्सुक्याचं सुद्धा असणार आहे. या सगळ्या घडामोडींवर आपलं असंच लक्ष राहील. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकण सात लाईव्ह.